काय बोलू आता? काय बोलू म्हणजे बांधलाय बघा कसं तुम्ही आपडम तापडम तिकडम असा पण बांधलाय. आम्हाला कायची कायशी मतलब आहे guys? तसं आणि बांधले बघा. कायशी मतलब आहे भाई. फक्त मित्रांनो आपलं स्वागत आहे आता तिसऱ्या पार्ट मध्ये. आजच्या दिवसाचा तिसरा पार्ट हा आहे. एक मेजवानी बनवायचा पार्ट आहे. खतरनाक मेजवान्या बनणार आहेत यावर्षी. तर इकडे तयारी चालू झाली तुम्हाला मी दाखवतो. तर इकडे जी बार्बिक्यू मशीन आहे ब्लॉग नसेल बघितलं तर दाखवतो. किलोरी दाखवलेली कशी लावायची. बस बस कारण बाजून टाकतो ना कोळसा होता पण आहे ना म्हणजे तेव्हा तिकडे आहे ना तू. हा ते पतलवला काढायला बसतोय ना पप्पा लागेल बनणारे मस्तपैकी चिकन आणि मच्छी एक नंबर मजा येणार. चला बघूया आपण स्टार्ट गाईस. तर आता इथं मस्तपैकी आम्ही आता तुला काय करतोय आपण? मच्छी बांधणार आहे. मच्छी गाईस बघा तुम्ही. आता जरा घेऊन घेतो ठीक आहे. आता जरा तर मित्रांनो आता हे पापलेट बांधलं आपण केळीच्या ह्याच्यामध्ये रशी सुद्धा सगळ्यांनी. आणि भाऊजीने तिकडे बघा चिकन मस्तपैकी सळीमध्ये भरले. पप्पाने दिले मागे पैशाने घेतलं. पप्पा काय करताय? हा हे पापलेट ही सगळी खाण्याची तयारी करतो. आता हे पापलेट मस्तपैकी. अरे अरे गडे फिरते गोल गोल. हा काहीच आता काय करणार आहेत आपण? आता ह्याला असं मस्तपैकी 3 पापलेट असे फिरवणार आणि ह्याला मस्तपैकी पान असे फाटेला होतं लक्ष ठेव. आणि पिलू तू पण कर ना. बाय रशी घे. एकात दोन नाही चालत. आमच्याकडून जरा घे ना मग. आम्ही अरे, हे लोकांना माहिती नाही. हात लावलास मी कशाला पण हे लांब कर. हे सर्व बोलायला लागले. एक टाका. असं हा अजून एक ठेव साईडला. गाईज इकडे चेंज ठेव जॉईन झालं. कर. मध्ये जॉईन कर. हा असं. ठीक आहे हा आता कर बंद. हा. एक्झिक्युटिव्ह शेफ बघायची आहे का तुम्हाला? ही बघा ही एक्झिक्युटिव्ह शेफ हा, आहे. इकडून इकडून थोडं फोल्ड कर. जेवढी जागा आहे तेवढी. तुटतंय नाही इन्स्ट्रक्शन. हे असंच पाहा. तिकडून थोडं fold कर. दादा कर fold. बघा कुठं आलाय हा. अशी चायनीज बांधण्यावाला आहे. हा भाई इज्जत सवाल आहे खायला तेव्हा कळेल त्याला. आता हे असं करू. असंच बांधायला लागेल लांब ना. दोऱ्याचा माप घेतीये. एवढा दारू बांधायचा. आता बांधा गाईज. चलो मोदक सुटले नाही पाहिजे. चारी साईडने बांध इकडनं तिकडनं एकदम मस्त पैकी. बोल बहीण भाऊ. जास्त जोरात बांधू नको ताई. पान असा फिरव. फाटेल. जागा असा फिरव. असा फिरव. इकडं असं. आता तो तिकडनं घ्या. इकडं. कुणाच्या? पसरा तिथे हे लागणार. अरे यांचं होत राहील का? आपण जाऊया भाऊजींकडे. भाऊजी काय केलंय बघा. आपण काय बोलू आता? काय बोलू म्हणजे बांधलाय बघा कसं तुम्ही आपडम तापडम तिकडम असा पण बांधलाय. आम्हाला कायची कायशी मतलब आहे guys. तसं याने बांधले बघा. कायशी मतलब आहे भाई. फक्त शिजलं पाहिजे बस शिजणार. बांधणारी कोण आहे ताई? हा इकडे कोळसा गरम होते की नाही भाई आजला. आलाय लाल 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 भडक झालाय कोणता. पप्पा गरमीने पूर्ण उपाललेत. हा आता उभा घे थोडासा. तर मित्रांनो पापलेटला आम्ही बऱ्यापैकी कुठं ठेवलंय बांधून. कुठे ठेवले आम्ही कशी तरी बांधले. नंतर एक असंच टाकू. आणि चिकन इकडे मानवणी घेतलंय ग्लोव्ह वगैरे घालून मस्तपैकी इकडे कोळशावर शेकवायला भाई. कसं वाटतंय भाई? कसं वाटतं? मस्त. आधी हात बाजूने राहते इकडे मस्तपैकी अँगल जाते बघा. आणि आता शेकवतोय आणि नंतर आपण त्याच्या जाळी ठेवून पापलेट ठेवूया. एक नंबर होते ना. आम्ही जाळी ठेवूया मग त्याच्यावर ठेवूया. आणि थोडं पान पलटी मारत मी करा नाही जाळीवर ठेवूया. मस्तपैकी शेकूया आणि खाऊया. तर इकडे होते तयार. मग नंतर आपण बघू आणि इकडे मोठी पण आहे. आणि एक पापलेट आपण असं जाळीवर ठेवायचं. ठीक आहे. पापलेट पण असं आपण टाकला. एक असं कसं टाकणार? तर सुकी मच्छी थोडी आहे. ओली मच्छी आहे. अरे जाळी जाळीवरच ठेवायचे. ते पण जाळीवर ठेवायचंय. हा जाळी. हा मस्त मस्त भाई.
तर चला इकडे बनवू द्या, बघू आपण कसं कसं शेकतंय. मानव मस्त पलटी बिलटी मारतोय. ते तर त्याच्यात नको फिरव, ते निघेल बिघेल, असे सळी फिरव. सळी किलो नाव ना हे बघ कसं, हा, पीस मस्त तसे पैकी. पाहिजे होते. हे बघ कसं शेकायचं बघ. हे बघ. हे हा हा वा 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 वा. हो खास म्हणून मी याला घेऊन येतो guys. याला ह्याच्यासाठीच घेऊन येतो मी. आणि त्या बनवायला कामाला येतो. तो मग काय तुला ठीक आता विचार करते, त्यातला विचार करते हा. आणि हा झोपाळ्याची मजा करते बाई, झोपाळ्याची मजा. तर बघू शिजू दे चिकन. पुन्हा आला सर. तर मित्रांनो मस्तपैकी आता ठेवतोय आम्ही इकडे पापलेट देख पापलेट मच्छी. ठेव तिथे, पहिलं बघा. मच्छी पापलेट. ठेवतो. पकड असा व्हिडिओ काढ. चल ठेवू. मीच मीच हे आडवाच कडे वा. आडवाच आहे. हा ठेवू का. ये बा. हे देख लॉबस्टर चिकन ठेवा. ते लॉबस्टर नंतर ठेवा, अजून नाही राहणार. चिकनच ऑक्टोपस पूर्ण खातो ऑक्टोपस हे ठेवा, हे ठेवा. हे बघ हे दाखव, हे बघ हे हे दाखव. बघ हे बघ हे बघ लॉबस्टर मी काय आहे दादा? लॉबस्टर लॉबस्टर मोठी कुठे कोळंबी सांग. कोळंबी तुझ्या तोंडा एवढ्या तोंडा एवढ्या तुझ्या आता मीच खाणार आहे कोल्हे. लाईव्ह ब्लॉग. आता मी अरे शपथ तुझ्या तोंडा एवढा आहे 5,000चा घेतलाय. हा बघा काय करतोय. इकडे ठेवू. हा. मस्तपैकी पापलेट ठेवलाय आपण, जो बांधला होता तो पापलेट. आणि इकडे पण ठीक आहे चल बाय मला खाऊ दे. अरे हा, चालू काय आहे बनवतोय? इकडे, तू तुम्ही पण दिसते. हे काय अजून तो ब्लॉग आलाच नाही त्याचा. अहो नेटवर्कच नाही ना मामी. ऐक मी खातो आणि करतो तुला बाय बाय. मस्तपैकी आता. भाऊजी हेच घ्या ना शिजून, मकेला असला पटकन होतील. एक एक ठेवतोय ते. हा चालेल. आणि पापलेट हे पण नंतर पलटी मारायला लागेल आपल्याला बाई. हे ह्याच्यात खाऊ का? यांची असा गोंधळ चाललाय इकडे शिजायचं. काय देऊ काय देऊ काय देऊ चाललंय. चला तर आता बघूया, आपण थोडं बटर पण लावूया मध्ये मध्ये. मजा येईल मजा येईल. तर मित्रांनो इकडे इकडे मस्तपैकी शेकवणं चालू फोटो आहे. बघा जरा काय आहे. आणि मस्तपैकी शिजला शिजला. हा बघूया आता आपण खाऊन. ओपनिंग सेरेमनी आहे. हा, टाइम जातो नाही? Opening ceremony. हे टाइम जातो ना? तर हा इकडे आम्ही करते आता. ओपन करूया आणि खायला घेऊ. जो काढायचं ते खायचं. पान चिकटली हम्म. म्हणून डोळे उभे आहे. हा. थांब. भाई थांबा जरा काहीच. तर त्याच्यावरचं आम्हाला आवरण आठवू द्या, मग दाखवतो तुम्हाला. हा, बाबा बघ ते जे- मित्रांनो आणि बायको. हो, बघ जरा इकडे मी काय खात आहे. ए, थांब ना गरम आहे गरम आहे. हा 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 हा. कडक कडक बाबा. आई या लवकर. मम्मी या. बाय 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 बाय. भाऊजी घ्या. भाऊजी घ्या भाऊजी. अगं माझी मम्मा खाते. तो ऑसम झालाय. सोबत बाप्पा या. त्याला भाकरी पाहिजे तरी अशीच का भाकरी. या, या, खायला घ्या. किलो फिश बघ खाऊ. बाप्पा इकडे ये लवकर. या सांगता. भाऊजी घ्या. संपेल संपेल मग ते. काम करू. ये दुसरा ठेव की इथला बाई. क्लास झालाय. नाही हा ट्राय करू आता मग कम्पेअर करू. बाबा सगळे खाताय तर सगळे हम्म. खातात इकडे मस्त असे. ए झोपाळा खायचं नाही बसताय. इकडे इकडे या. क्लास शिजलाय काय क्लास. तर गाईज मित्रांनो इकडे पापलेट आता आम्ही केळीच्या पाण्यानं काढली, कारण की इकडे लय वेळ लागतोय, त्याच्यामुळे डायरेक्ट आम्ही शिजवतो आता ह्याच्यावर नाही टाकलं मस्तपैकी. ते बटर बटर पापलेट डायरेक्ट मस्तपैकी. मका आहे साईडला, पापलेट आहे, चिकन आणि मोठी कोळंबी. आणि आतमध्ये काय बनतंय माहिती आहे का तुम्हाला. चला आतमध्ये दाखवतो तुम्हाला काय बनतंय. तर आतमध्ये जे बनतंय ते जे बनतंय ते काय बनतंय. अंडा राईस बनते. अंडा राईस बनतोय. राईस अंडा फ्राय आणि राईस. लसूण काय नाही आतमध्ये काय नाही काय मी नाही. लसूण सोलते. याई मम्मी लसूण सोलताय आणि बनणार आहे अंडा राईस फ्राईड राईस. तुम्ही काय कांदा कापताय. हे पोरकं कांदा कापते. नीट कापा. ओके. पाण्यात नाही गेली तरी सर्दी होते बाप्पा. काय बोलायचं. चला काय वाजले किती काय माहिती. तर मस्तपैकी ब्लॉग आपले थोडा लेट येतो, कारण की नेटवर्क नाही. समजून घ्या. नेट बघेल तेव्हा ब्लॉग नक्की येतील. एडिट झालेलं आहे पण नेटवर्क नाही. वाव छान गुड. मस्त शिकलं. काय बाहेर एकटं लावू. नाही गुड्डू आहे गुड्डू आहे. डायरेक्ट आणतो.
तर आता इकडे मस्तपैकी काय हे गांडूळ आले गांडूळ दाखवायला पिल्लू घेऊन आले मला काय बोलू. इकडे गाडी पार्किंग आहे आपली आणि हे घर आपण दाखवू उद्याच्या सकाळच्या ब्लॉगमध्ये एक्सप्लोर करूया. तर मित्रांनो इकडे बघा आता घे लॉबस्टर दाखव इकडे असं दाखव पकड बघा लॉबस्टर पकड. मक्की हा? पापलेट आणि हे चिकन पुढे जा. आणि मोठी कोळंबी. पुढे जा. चालतंय कुठे घे. तर आणि इकडे बनलाय अंडा फ्राईड राईस. चलो तर आता इकडे आम्ही आता खालो मस्तपैकी आणि तुम्हाला भेटतो नंतर. ठीक आहे चला. एक प्लेट घ्या ना मला. त्याच्यात टाकलं ना? टेस्टी चविष्ट चा तिकडे दोन आहेत डबल आहे का? घेतली घे ना खाली कर ना ही खाली कर. चला जेवूया. कुठला तर मित्रांनो मंडळीने तिकडे आहे ना आपल्या दाखवतो तुला उद्या दाखवतो. तर झालंय खाऊन बिऊन सगळे वैतागले आणि सगळ्यांना झोप नाही कोणाला काय नाही. पप्पा आमच्या कुठं बसली सगळ्या चेअर कपडे सुकायला घेतलेले मला follow केलंय का रे? मला फॉलो केले का दाखवणे तर मग अनफॉलो करतो. हा बघा बॅटरी डोळ्यावर नाही. तर आजचा ब्लॉग करूया येईन आणि उद्या जायचं आहे आपल्या इकडे खेडला जायचं आहे मला. तर उद्याचा प्लॅन बघू उद्याच समजेल अजून चालू आहे. तर कसे वाटले हे तिन्ही पार्ट ते सांगा आजच्या दिवसाचे. लाईक करा शेअर करा आणि पुढचे ब्लॉग बघायला सबस्क्राईब करा. शोधतोय. ठीक आहे ऑन रेकॉर्ड झाले भाई ऑन रेकॉर्ड. तर भेटू उद्या. शुभरात्री काळजी घ्या.